Hello everyone. So we end up with our first topic, that is antiseptic and disinfectant. Okay. Then next new topics is sulfonamide. पुढचा आपला टॉपिक आहे तो म्हणजे सल्फोनामाइड्स. ओके. So sulfonamides is our next new topic. So before this sulfonamides, या sulfonamides मध्ये आपल्याला काय काय बघायचं आहे. तर फर्स्ट वी सी इंट्रोडक्शन अँड डिस्कवरी ऑफ सल्फोनामाइड. सल्फोनामाइडचे काय बघणार आहोत आपण, इंट्रोडक्शन आणि डिस्कवरी. Then there are two simple IUPAC nomenclature rules for sulfonamides. सल्फोनामाइड्सचे दोन IUPAC nomenclature rules बघणार आहोत. Then we see classification of sulfonamide. याच्यानंतर आपण काय बघणार आहोत, सल्फोनामाइड्सचं काय बघणार आहोत, क्लासिफिकेशन बघणार आहोत. सो देर आर 4 डिफरंट टाईप ऑफ क्लासिफिकेशन ऑफ सल्फोनामाइड. सल्फोनामाइड काय केलं जातं, 4 वेगवेगळ्या प्रकारे काय केलं जातं, क्लासिफाय केलं जातं. ओके. 4 डिफरंट टाईपने सल्फोनामाइडला काय केलं जातं, क्लासिफाय केलं जातं. सो त्याच्यानंतर आपण बघणार आहोत ॲडवर्स इफेक्ट्स ऑफ सल्फोनामाइड्स. ओके. सल्फोनामाइड्सचे ॲडवर्स इफेक्ट कोणते आहेत ते आपण काय करणार आहोत, स्टडी करणार आहोत. आफ्टर ॲडवर्स इफेक्ट वी सी मेकॅनिझम ऑफ ॲक्शन ऑफ सल्फोनामाइड. सल्फोनामाइडची मेकॅनिझम ऑफ ॲक्शन काय आहे ते बघणार आहोत. त्याच्यानंतर मेटाबॉलिझम ऑफ सल्फोनामाइड. सल्फोनामाइडचे काय मेटाबॉलिझम काय आहेत. आणि आफ्टर दिस वी स्टार्ट विथ 1 by 1 केमिकल कंपाऊंड्स. ओके. सल्फोनामाइडच्या कॅटेगरीमध्ये येणारे प्रत्येक ड्रग्सचा आपण मोनोग्राफ काय करणार आहोत, स्टडी करणार आहोत. ओके. सो व्हॉट इज मीन बाय सल्फोनामाइड्स. सल्फोनामाइड्स म्हणजे काय, जर आपण याला ब्रेक केलं सल्फोनामाइड्स वर्डला, तर तो वर्ड काय होतो, 2 शब्दांमध्ये डिवाइड होतो. एक सल्फोन आणि दुसरा अमाइड्स. ओके. सो सल्फोन इट इज डिराइव्ह फ्रॉम सल्फोनिल. ओके. या सल्फोनामाइड्समध्ये 2 बेसिक किंवा महत्त्वाचे ग्रुप असतात. त्यातला पहिला ग्रुप म्हणजे कोणता ग्रुप, सल्फोनिल ग्रुप. ओके. आणि दुसरा ग्रुप म्हणजे अमाइड्स ग्रुप. ओके. सल्फोनिल ग्रुप्स आणि अमाइड्स ग्रुप. ओके. सो दिस सल्फोनामाइड्स आर डिराइव्ह फ्रॉम 2 ग्रुप्स, दॅट इज सल्फोनिल ग्रुप्स अँड अमाइड्स ग्रुप, and by combination of these two we found a compound that is sulfonamides. Okay. So sulfonamides means what, it is who discovered this sulfonamide. Sulfonamide was discovered and synthesized by scientist गेल्मो in 1908. ओके. 1908 मध्ये गेल्मो नावाच्या सायंटिस्टने या सल्फोनामाइडची काय केली, डिस्कवरी केली. सो सल्फोनामाइड आर डिस्कवर बाय सायंटिस्ट गेल्मो इन 1908. Okay. Then this sulfonamide is derivative of sulfonamides. ओके. हॅविंग अँटीबॅक्टेरियल ॲक्टिव्हिटी. काय होतं, सल्फोनामाइडच्या डिस्कवरीच्या आधी एक कंपाऊंड अस्तित्वात होतं, ते म्हणजे कोणतं, सल्फानिलामाइड्स. ओके. आणि या सल्फानिलामाइड्सपासून सल्फोनामाइडची काय झाली, डिस्कवरी केली. कोणत्या सायंटिस्टने डिस्कवरी केली सल्फोनामाइडची, इट इज डिस्कवर बाय सायंटिस्ट गेल्मो इन इयर 1908. 1908 मध्ये त्याची काय केली, त्याने डिस्कवरी केली. कशापासून, सल्फानिलामाइडपासून. ओके. सल्फानिलामाइड मीन्स व्हॉट, सल्फानिलामाइड नावाचं एक कंपाऊंड होतं, त्याच्यापासून गेल्मो नावाच्या सायंटिस्टने काय केला, सल्फोनामाइड्स डिराईव्ह केला किंवा सल्फोनामाइड काय केला, सिंथेसाइज केला. मग हे सल्फानिलामाइड्स म्हणजे काय होतं. सो दिस सल्फानिलामाइड इज नथिंग बट पॅरा अमायनो बेन्झिन सल्फोनामाइड. सल्फानिलामाइड म्हणजे काय, पॅरा अमायनो बेन्झिन सल्फोनामाइड्स. म्हणजे काय, बेन्झिन रिंग असणार, त्याच्या पॅरा पोझिशनला म्हणजे 4थ्या पोझिशनला काय असणार, अमायनो ग्रुप NH2 ग्रुप, आणि 1 नंबरला काय असणार, SO2 NH2 ग्रुप असणार. ओके. खाली आपण स्ट्रक्चर बघणार आहोत. ओके. सो सल्फानिलामाइड मीन नथिंग बट पॅरा अमायनो. इथे स्ट्रक्चर दिसते तुम्हाला स्क्रीनवर, दिस इज स्ट्रक्चर ऑफ सल्फानिलामाइड्स. ओके. सो दिस सल्फानिलामाइड्स मीन्स व्हॉट, पॅरा अमायनो बेन्झिन सल्फोनामाइड्स. ओके. पॅरा अमायनो मीन्स व्हॉट, दिस बेन्झिन रिंग दिसते तुम्हाला स्क्रीनवरती, याची नंबरिंग दिसते 1 2 3 4 5 6. बेन्झिनला 6 कार्बन ॲटम असतात. सो हे 6 कार्बनचं नंबरिंग तुम्हाला दिसतंय. ओके. सो या 6 कार्बनमध्ये पहिली आणि 4थी पोझिशन जी आहे तिला काय म्हटलं जातं, पॅरा पोझिशन म्हटलं जातं. सो पॅरा अमायनो मीन्स व्हॉट, पॅरा पोझिशन म्हणजे 4थ्या पोझिशनला
अमायनो ग्रुप, पॅरा अमायनो बेन्झिन मधली बेन्झिन रिंग. सल्फोनामाइड मीन्स वॉट, SO2NH2, S डबल बॉन्ड O डबल बॉन्ड O NH2. सो हा SO2NH2 जो आहे तो काय आहे, सल्फोनिल ग्रुप आहे, बेन्झिन सल्फोनामाइड. सो पॅरा अमायनो बेन्झिन सल्फोनामाइड. सो सल्फानिलामाइड म्हणजे काय कळलं तुम्हाला, पॅरा अमायनो बेन्झिन सल्फोनामाइड. सो या सल्फानिलामाइडपासून गेल्मो नावाच्या सायंटिस्टने 1908 मध्ये काय डिस्कवर केलं किंवा काय सिंथेसाइज केलं, सल्फोनामाइड काय केलं, सिंथेसाइज केलं. हे कशापासून, सल्फानिलामाइडपासून. सो दिस सल्फोनामाइड्स इज सिंथेसाइज बाय सायंटिस्ट गेल्मो इन इयर 1908 with the help of sulfonamides. Okay, so this sulfonamide is the डेरिवेटिव्ह ऑफ सल्फानिलामाइड. सल्फानिलामाइडचे काय ते डेरिवेटिव्ह आहे. अँड दिस सल्फानिलामाइड इज नथिंग बट पॅरा अमायनो बेन्झिन सल्फोनामाइड्स. ओके, सो दिस सल्फानिलामाइड्स हॅव अँटीबॅक्टेरियल ॲक्टिव्हिटी. या सल्फानिलामाइडला काय होती, अँटीबॅक्टेरियल ॲक्टिव्हिटी होती. आणि ही कोणी फाइंड आउट केली, गेल्मोने फाइंड आउट केली. आणि म्हणून त्याने सल्फानिलामाइडचे वेरियस डेरिवेटिव्ह बनवले आणि त्यांना नाव दिलं सल्फोनामाइड्स. सो दिस पॅरा अमायनो ग्रुप इज इसेन्शियल फॉर अँटीबॅक्टेरियल ॲक्टिव्हिटी. पॅरा अमायनो ग्रुप म्हणजे कोणता, जो बेन्झिन रिंगला 4थ्या पोझिशनला NH2 अमायनो ग्रुप आहे, तो काय आहे, इट इज इसेन्शियल फॉर अँटीबॅक्टेरियल ॲक्टिव्हिटी. अँटीबॅक्टेरियल ॲक्टिव्हिटीसाठी तो काय असतो, गरजेचा असतो. म्हणजेच सल्फोनामाइडची जी काय मेकॅनिझम ऑफ ॲक्शन आहे किंवा सल्फोनामाइडची जी काय अँटीबॅक्टेरियल ॲक्टिव्हिटी आहे, सल्फोनामाइड काय करू शकतं, मायक्रो ऑर्गॅनिझमला किल करू शकतं. सो हे कोणामुळं करू शकतं, त्याची ती अँटीबॅक्टेरियल ॲक्टिव्हिटी कोणामुळे आहे. सो दिस अँटीबॅक्टेरियल ॲक्टिव्हिटी इट इज ड्यू टू पॅरा अमायनो ग्रुप. त्या पॅरा अमायनो ग्रुपमुळं ही अँटीबॅक्टेरियल ॲक्टिव्हिटी काय आहे, प्रेझेंट आहे. ओके, सो दिस अँटीबॅक्टेरियल ॲक्टिव्हिटी इट इज ड्यू टू पॅरा अमायनो ग्रुप. त्या पॅरा अमायनो ग्रुपमुळे ती अँटीबॅक्टेरियल ॲक्टिव्हिटी आहे. ओके, सो ॲज आय टोल्ड सल्फानिलामाइड वॉज सिंथेसाइज्ड in year 1908 by scientist Gelmo, and sulfonamide derivative are collectively called as sulfonamides. गेल्मोने काय केलं, सल्फानिलामाइड नावाचं जे कंपाऊंड होतं त्याच्यापासून सल्फोनामाइड्स बनवलं. म्हणजे सल्फोनामाइड म्हणजे काय, सल्फानिलामाइडचा डेरिवेटिव्ह आहे. सो सल्फानिलामाइडच्या डेरिवेटिव्हला कलेक्टिव्हली काय म्हटलं जातं, सल्फोनामाइड्स म्हटलं जातं. सो दिस सल्फानिलामाइड डेरिवेटिव्ह आर कलेक्टिव्हली कॉल्ड ॲज sulfonamides. So what is mean by sulfonamides? Sulfanilamide derivative are collectively called as sulfonamides. And who discovered this sulfonamides? Scientist Gelmo in 1908. आणि सल्फानिलामाइड्स म्हणजे केमिकली काय आहे, पॅरा अमायनो बेन्झिन सल्फोनामाइड्स. अँड दॅट अँटीबॅक्टेरियल ॲक्टिव्हिटी कोणावर डिपेंड असते, द पॅरा अमायनो ग्रुप इज इसेन्शियल फॉर अँटीबॅक्टेरियल activity. Then this sulfonamides is ब्रॉड स्पेक्ट्रम अँटीमायक्रोबियल एजंट. ब्रॉड स्पेक्ट्रम म्हणजे काय, आता जी अँटीबायोटिक्स असतात, ओके, अँटीबायोटिक्स किंवा हे जे काही अँटीबॅक्टेरियल एजंट आहेत ते दोन प्रकारचे असतात मेनली. ओके, ब्रॉड स्पेक्ट्रम अँटीमायक्रोबियल एजंट अँड नॅरो स्पेक्ट्रम और स्मॉल स्पेक्ट्रम अँटीमायक्रोबियल एजंट. आता ब्रॉड स्पेक्ट्रम अँटीमायक्रोबियल एजंट म्हणजे काय, तर जे व्हरायटी ऑफ मायक्रो ऑर्गॅनिझमवरती काय होतात, ॲक्ट होतात. म्हणजे फक्त 1 किंवा 2 मायक्रो ऑर्गॅनिझमवर ते ॲक्ट होत नाहीत, तर मोस्ट ऑफ जे काय मायक्रो ऑर्गॅनिझम आहेत त्याच्यावरती ते काय होतात, ॲक्ट होतात आणि आपला इफेक्ट दाखवतात. त्यांना काय म्हणतात, ब्रॉड स्पेक्ट्रम. ओके, म्हणजे व्हेरियस क्लासचे जे मायक्रो ऑर्गॅनिझम आहेत त्याच्यावर ते काय होऊ शकतात, इफेक्टिव्ह ठरू शकतात. अँड नॅरो स्पेक्ट्रम अँटीमायक्रोबियल एजंट म्हणजे काय, तर असे एजंट की जे काही ठराविक मायक्रो ऑर्गॅनिझमवरच ॲक्ट होतात. ओके, म्हणजे काहीतरी स्पेसिफिक मायक्रो ऑर्गॅनिझमवर काय होणार, ते ॲक्ट होणार, बाकी दुसऱ्या कुठल्या मायक्रो ऑर्गॅनिझमवर त्यांचा इफेक्ट दिसणार नाही. सो अशा अँटीमायक्रोबियल एजंटला काय म्हटलं जातं, नॅरो स्पेक्ट्रम अँटीमायक्रोबियल एजंट. आपलं जे आताचं सल्फोनामाइड जर आपण शिकतोय ते कसं आहे, ब्रॉड स्पेक्ट्रम अँटीमायक्रोबियल एजंट आहे. सो दिस सल्फोनामाइड्स हॅव व्हेरी ब्रॉड स्पेक्ट्रम अँटीमायक्रोबियल एजंट. म्हणजे खूप साऱ्या मायक्रो ऑर्गॅनिझमवर ते काय होतं, ॲक्ट होतं आणि आपला इफेक्ट दाखवतं. सो
कोणा कारणावर इफेक्टिव्ह आहे दिस सल्फोनामाइड? सो दिस सल्फोनामाइड्स इज इफेक्टिव्ह अगेन ग्रॅम पॉझिटिव्ह बॅक्टेरिया. बॅक्टेरियामध्ये सुद्धा काय असतात? टाईप्स असतात. ओके, ग्रॅम पॉझिटिव्ह आणि ग्रॅम निगेटिव्ह. ओके, सो ते असे ग्रॅम पॉझिटिव्ह आणि ग्रॅम निगेटिव्ह, त्याच्यामध्ये पुन्हा कोकाय असतं, बॅसिलाय असतं, इन्फ्लुएन्झा असतात. ओके, सो दिस बॅक्टेरिया आर इफेक्टिव्ह अगेन्स्ट दिस सल्फोनामाइड्स इज इफेक्टिव्ह अगेन्स्ट ऑल ग्रॅम पॉझिटिव्ह कोकाय. ग्रॅम पॉझिटिव्ह कोकायवर ॲक्ट होतं एक्सेप्ट एंटेरोकोकाय. ओके, सल्फोनामाइड जे आहे ते सगळ्या ग्रॅम पॉझिटिव्ह कोकायवर काय होतं? ॲक्ट होतं. फक्त कोणावर ॲक्ट होत नाही? एंटेरोकोकाय. देन इट इज ॲक्ट इफेक्टिव्ह अगेन्स्ट ऑल ग्रॅम पॉझिटिव्ह बॅसिली. सगळे जे काही ग्रॅम पॉझिटिव्ह बॅसिली आहेत त्यांच्यावर हे काय करतं? इफेक्ट दाखवतं. देन इफेक्टिव्ह अगेन्स्ट एंटेरोबॅक्टेरियासी. एंटेरोबॅक्टेरियासीवर सुद्धा काय असतं? ते इफेक्टिव्ह असतं. अँड इट इज इफेक्टिव्ह अगेन्स्ट ग्रॅम निगेटिव्ह कोकाय. ग्रॅम पॉझिटिव्ह कोकायवर असतं, तसंच ग्रॅम निगेटिव्ह कोकायवर असतं. ॲज वेल ॲज एच इन्फ्लुएन्झा. ओके, एच इन्फ्लुएन्झा. देन बी पर्टुसिस अँड सम सुडोमोनास. आणखी कोणावर असतं? बी पर्टुसिस अँड सम सुडोमोनास यांच्यावरती ते काय असतं? इफेक्टिव्ह असतं. ओके, सो दिस सल्फोनामाइड्स कोणाकोणावर इफेक्टिव्ह आहे? ब्रॉड स्पेक्ट्रम का म्हटलं जातं? रिझन विचारलं. वाय सल्फोनामाइड इज कॉल्ड ॲज ब्रॉड स्पेक्ट्रम अँटीमायक्रोबियल एजंट. का म्हणतात त्याला ब्रॉड स्पेक्ट्रम अँटीमायक्रोबियल एजंट? काय लिहिणार रिझन? बिकॉज दे वेअर इफेक्टिव्ह अगेन्स्ट ऑल ग्रॅम पॉझिटिव्ह कोकाय एक्सेप्ट एंटेरोकोकाय. ओके, देन ऑल ग्रॅम पॉझिटिव्ह बॅसिली, एंटेरोबॅक्टेरियासी अँड ऑल ग्रॅम निगेटिव्ह कोकाय, एच इन्फ्लुएन्झा, बी पर्टुसिस अँड सम सुडोमोनास. हेन्स sulfonamides is called as very broad spectrum antimicrobial agent. Okay, क्वेश्चन कळाला? काय क्वेश्चन होता? वाय सल्फोनामाइड इज कॉल्ड ॲज व्हेरी ब्रॉड स्पेक्ट्रम अँटीमायक्रोबियल एजंट. काय लिहिणार? बिकॉज सल्फोनामाइड इज इफेक्टिव्ह अगेन्स्ट ऑल ग्रॅम पॉझिटिव्ह कोकाय एक्सेप्ट एंटेरोकोकाय, ऑल ग्रॅम पॉझिटिव्ह बॅसिली, एंटेरोबॅक्टेरियासी, ग्रॅम निगेटिव्ह कोकाय, एच इन्फ्लुएन्झा, B pertussis and some Pseudomonas, and hence sulfonamide is called as broad spectrum antimicrobial agent. Okay, then पण सल्फोनामाइडचा एक ड्रॉबॅक्स आहे. अँटीबायोटिक्सपेक्षा सल्फोनामाइड सुपेरियर का नाहीत? अँटीबायोटिक सुपेरियर का आहेत सल्फोनामाइडपेक्षा? तर सल्फोनामाइडचा काय आहे? एक ड्रॉबॅक आहे. व्हॉट इज द ड्रॉबॅक? But microorganism develop resistance to sulfonamide and the spectrum get reduced. मोठ्या प्रमाणात तो स्पेक्ट्रम काय होतो? थोड्या कालावधीनंतर काय होतं? त्या मायक्रो ऑर्गॅनिझम काय करतात? सल्फोनामाइडला रेजिस्टन्स डेव्हलप करतात. मायक्रो ऑर्गॅनिझमचा रेजिस्टन्स डेव्हलप होणं म्हणजे काय? तर सुरुवातीला समजा यातला आता घ्या एच इन्फ्लुएन्झा नावाचा मायक्रो ऑर्गॅनिझम तुम्ही घ्या. ओके, या एच इन्फ्लुएन्झावर आपण सल्फोनामाइडचा ट्रीटमेंट करतो आहे. ओके, सो सुरुवातीच्या काळात सल्फोनामाइड्सनी काय करेल? त्या एच इन्फ्लुएन्झावर इफेक्ट दाखवायला सुरुवात करेल. तो त्या एच इन्फ्लुएन्झाचं जे काही इन्फेक्शन असेल ते किंवा काय परिणाम असतील ते काय करेल? कमी करायला सुरुवात करेल. पण सल्फोनामाइड सतत एच इन्फ्लुएन्झावर आपण सतत सल्फोनामाइड्स वापरत असू तर एच इन्फ्लुएन्झा काय करतो? सल्फोनामाइड्सवर रेजिस्टंट डेव्हलप करतो. रेजिस्टंट डेव्हलप होतो म्हणजे काय? थोड्या कालावधीनंतर त्या सल्फोनामाइड्सचा एच इन्फ्लुएन्झावरती काहीही परिणाम होत नाही. ओके, तो सल्फोनामाइड्स त्या एच इन्फ्लुएन्झावर काही परिणाम दाखवत नाही. एच इन्फ्लुएन्झा आपली ग्रोथ जशी करायची तशी करायला काय करतो? सुरुवात करतो. याला काय म्हणतात? रेजिस्टंट डेव्हलप होणं. आणि हा सल्फोनामाइड्सचा काय आहे? ड्रॉबॅक आहे. काय ड्रॉबॅक आहे? बट ॲज मायक्रो ऑर्गॅनिझम डेव्हलप रेजिस्टंट टू सल्फोनामाइड आणि त्याच्यामुळं काय होतं? स्पेक्ट्रम काय होतं? ग्रेटली रिड्यूस होतो. हळूहळू जो सल्फोनामाइड ब्रॉड स्पेक्ट्रम आहे तो हळूहळू काय होतो? नॅरो स्पेक्ट्रमवर यायला सुरुवात होते. जर क्वेश्चन आला वाय स्पेक्ट्रम ऑफ सल्फोनामाइड गेट रिड्यूस लार्जली और ग्रेटली, का रिड्यूस होतो? बिकॉज मायक्रो ऑर्गॅनिझम हॅव डेव्हलप रेजिस्टंट टू सल्फोनामाइड. सल्फोनामाइडला काय होतं? मायक्रो ऑर्गॅनिझमचा रेजिस्टंट काय होतो? डेव्हलप होतो. ओके, देन
मोस्ट ऑफ स्टॅफिलोकोकाय आर रेजिस्टंट टू सल्फोनामाइड्स. स्टॅफिलोकोकाय नावाचे जे मायक्रो ऑर्गॅनिझम आहेत किंवा बॅक्टेरिया आहेत. स्टॅफिलोकोकाय म्हणजे कुठलं, आपण थ्रोट इन्फेक्शन म्हणतो, स्टॅफ इन्फेक्शन जे असतं ते जे स्टॅफिलोकोकाय जे आहेत ते काय त्यांचा काय असतो, सल्फोनामाइडला रेजिस्टंट असतो. म्हणजे या स्टॅफिलोकोकायवरती सल्फोनामाइड काय होत नाहीत, ॲक्ट होत नाहीत. म्हणजेच काय, रेजिस्टंट म्हणजे काय, सल्फोनामाइड डज नॉट ॲक्ट ऑन टू द स्टॅफिलोकोकाय. अँड अगेन्स्ट व्हायरल इन्फेक्शन सल्फोनामाइड्स आर नॉट इफेक्टिव्ह. जे व्हायरल इन्फेक्शन आहे त्याच्यावरती सल्फोनामाइड काय नाही आहे, इफेक्टिव्ह नाही आहे. सो दिस इज रिगार्डिंग द इंट्रोडक्शन अँड डिस्कवरी ऑफ सल्फोनामाइड्स. काय काय बघितलं आपण इंट्रोडक्शन अँड डिस्कवरीमध्ये सल्फोनामाइड्सच्या. पहिली गोष्ट काय बघितली सल्फोनामाइडच्या इंट्रोडक्शनमध्ये, सल्फोनामाइड्स म्हणजे काय, इट इज डिराइव्ह फ्रॉम 2 words सल्फोन अँड अमाइड्स. सल्फोन मीन्स सल्फोनिल ग्रुप अँड अमाइड्स ग्रुप. सो हू डिस्कवर दिस सल्फोनामाइड्स, बाय सायंटिस्ट गेल्मो in 1908. So this sulfonamide, it is the derivative of sulfonamide. सल्फानिलामाइडचं काय आहे ते डेरिव्हेटिव्ह आहे. सल्फानिलामाइडचं स्ट्रक्चर काय आहे, स्क्रीनवर दिसतंय तुमच्या. सल्फानिलामाइड इज नथिंग बट पॅरा अमायनो बेन्झिन सल्फोनामाइड्स. बेन्झिनच्या पॅरा पोझिशनला अमायनो ग्रुप आणि पुढे त्याच्या सल्फोनिल SO2NH2 ग्रुप, सल्फोनामाइड ग्रुप काय झालेला असतो, अटॅच झालेला असतो. सो सल्फोनामाइड्स कोणापासून तयार केलं गेलं, सल्फानिलामाइड्सपासून. सो दिस सल्फोनामाइड इट इज अ डेरिव्हेटिव्ह ऑफ सल्फानिलामाइड्स. सो सायंटिस्ट गेल्मो synthesized sulfonamides from sulfonamides in year 1908. Okay, and this sulfonamide, it is chemically para-amino benzene sulfonamides, and this para-amino group, it is essential for antibacterial activity. हा जो para-amino group आहे तो काय आहे, antibacterial activity साठी काय आहे तो essential आहे. Then why sulfonamides is, and this sulfonamide is very broad spectrum antimicrobial agent. Why this sulfonamide is called as very broad spectrum antimicrobial agent? Answer काय, the sulfonamide is effective against all gram-positive cocci except enterococci, all gram-positive bacilli, enterobacteriaceae, and gram-negative cocci, H. influenza, B. pertussis, and some pseudomonas. Hence, sulfonamide is called as very broad spectrum antimicrobial agent. Okay, then this sulfonamides spectrum, broad spectrum get reduced. Okay, and if question may arise, why spectrum of sulfonamides get reduced largely का or greatly, का reduce होतो spectrum, because after some times microorganism develop resistance to sulfonamides and spectrum of sulfonamides get reduced greatly. Okay, then next is that most of the स्टॅफिलोकोकाय मायक्रोऑर्गॅनिझम आर रेजिस्टंट टू दिस सल्फोनामाइड. सल्फोनामाइडला त्यांचं काय असतं, रेजिस्टन्स असतो. अँड दिस सल्फोनामाइड इज इनइफेक्टिव्ह अगेन्स्ट व्हायरल इन्फेक्शन. सो व्हायरल इन्फेक्शनच्या अगेन्स्ट सल्फोनामाइड काय आहे, इनइफेक्टिव्ह आहे. देन नेक्स्ट वी सी इज नॉमेनक्लेचर ऑफ सल्फोनामाइड. सल्फोनामाइडचं नॉमेनक्लेचर कसं करतात. सो बेसिक स्ट्रक्चर ऑफ सल्फोनामाइड इज शोन ऑन टू युअर स्क्रीनवर तुमच्या बेसिक स्ट्रक्चर दाखवतो मी सल्फोनामाइडचं. ओके, सो दिस सल्फोनामाइड कंटेन वन बेन्झिन रिंग. ओके, देन वी नंबर द बेन्झिन 1 2 3 4 5 6. बेन्झिनला आपण काय करूया, नंबरिंग देऊया. Then at para position means at carbon number 4 there is amino group NH2 group, and first position there is sulfonyl group, that is SO2 NH2. So the carbon number or substituent on nitrogen of the sulfonamides nitrogen. Okay, सल्फोनामाइड ग्रुप मधला नायट्रोजन म्हणजे एक नंबर जो दाखवतोय तुम्हाला, एक नंबरचा NH2 आहे त्याला काय म्हटलं जातं, N1 सबस्टिट्युएंट म्हटलं जातं. अँड सबस्टिट्युएंट ऑन अमायनो नायट्रोजन, दॅट इज 4
अमायनो ग्रुप 4, 4 नंबरचा अमायनो ग्रुप दिसतोय त्याला काय म्हटलं जातं, N4 सबस्टिट्युएंट म्हटलं जातं. सो N1 सबस्टिट्युएंट कोणाला म्हणतात, नायट्रोजन प्रेझेंट ऑन ऑर सबस्टिट्युएंट नायट्रोजन प्रेझेंट ऑन सल्फोनिल ग्रुप. सल्फोनिल ग्रुपवर जो सबस्टिट्युएंट नायट्रोजन आहे त्याला काय म्हटलं जातं, N1 सबस्टिट्युएंट. अँड N4 सबस्टिट्युएंट कोणाला म्हटलं जातं, सबस्टिट्युएंट प्रेझेंट ऑन नायट्रोजन ॲट पॅरा पोझिशन अमायनो ग्रुप. पॅरा पोझिशनला अमायनो ग्रुपचा जो नायट्रोजन आहे त्याला काय म्हटलं जातं, N4 नायट्रोजन म्हटलं जातं. आता जेव्हा केव्हा आपण नॉमेनक्लेचर करू सल्फोनामाइड्सचं तेव्हा एक गोष्ट लक्षात ठेवायची, 2 ठिकाणी ह्याला काय होणार, हे बेसिक स्ट्रक्चर आहे आणि व्हेरियस सल्फोनामाइड्स तयार करायचे असतील तर याला काय झाले पाहिजेत, 1 नंबरचा जो अमायनो ग्रुप आहे आणि 4 नंबरचा अमायनो ग्रुप आहे याला काय अटॅच होणार, सबस्टिट्युएंट काय होणार, अटॅच होणार. आणि त्या सबस्टिट्युएंटच्या बेसिसवर आपल्याला काय करायचं आहे, त्याचं नॉमेनक्लेचर करायचं आहे. ओके, सगळ्या कंपाऊंडचं नॉमेनक्लेचर करायचं नाही आहे, स्ट्रक्चरसुद्धा सगळ्या कंपाऊंडची बघायची नाही आहेत, फक्त ॲस्टरस्टिक केलेली आहे तीच स्ट्रक्चर आपल्याला काय काय करायचे आहेत, स्ट्रक्चर बघायचे आहेत आणि त्यांचं IUPAC नॉमेनक्लेचर बघायचं आहे. ओके, थोडक्यात सांगतो, कधीही सल्फोनामाइडचं एक बेसिक ट्रिक, सल्फोनामाइडचं नॉमेनक्लेचर करताना कायम सुरुवात ही 4 अमायनो अशीच होणार. पहिली सुरुवात जी असणार IUPAC नॉमेनक्लेचरची ती कशी असणार सांगतो, 4 अमायनो. ओके, 4 अमायनो. त्याच्यानंतर 1 नंबरचा जो NH2 आहे, ज्या NH2ला 1 नंबर दिलेला आहे त्या NH2ला जर इकडे कोणतीही रिंग अटॅच असेल तर तिचं नाव काय होणार, पहिलं येणार. त्याच्यानंतर फॉर एक्झाम्पल तुम्हाला सांगतो, इथे एखादं कंपाऊंड आपण घेऊया एक्झाम्पलला. आता हे कंपाऊंड आहे सल्फाडायाझाईन, याचं स्ट्रक्चर तुम्हाला दिसतंय. ओके, याचं स्ट्रक्चर दिसतंय. आपलं बेसिक स्ट्रक्चर काय आहे, बेन्झिन रिंग इकडे आहे 1 2 3 4 5 6. चौथ्या पोझिशनला अमायनो ग्रुप आहे. पहिल्या पोझिशनला काय आहे, SO2 S डबल बॉन्ड O डबल बॉन्ड O NH, म्हणजे ही आपली बेसिक रिंग आहे. आणि इकडे N पासून म्हणजे 1 नंबरच्या N1 सबस्टिट्युएंटला काय झालेले आहे, पायरिमिडीन रिंग काय झालेली आहे, अटॅच झालेली आहे. आपल्या कंपाऊंडचं बेसिक नाव काय आहे, बेन्झिन सल्फोनामाइड. आपण काय करतो, बेन्झिन सल्फोनामाइड, पॅरा अमायनो बेन्झिन सल्फोनामाइड्स. कारण हा NH S डबल बॉन्ड O S डबल बॉन्ड O हा काय आहे, सल्फोनामाइड ग्रुप आहे. मध्ये काय आहे, बेन्झिन आहे आणि इकडे काय आहे, अमायनो ग्रुप आहे. सो कायम पहिलं लिहिताना काय येणार, 4 अमायनो. त्याच्यानंतर N1 सबस्टिट्युएंट म्हणजे SO2 नंतरचा जो NH2 आहे त्याला अटॅच झालेली रिंग, तिचं नाव येणार आहे. ती कोणती आहे, पायरिमिडीन रिंग आहे. पण पायरिमिडीन रिंगचा दुसरा कार्बन ॲटम कोणाला अटॅच झालेला आहे, NHला अटॅच झालेला आहे. मग जो कार्बन ॲटम NHला अटॅच झाला आहे त्याचं काय लिहायचं, नंबर 2 आणि त्याच्या पुढे काय लिहायचं, YLE म्हणजे पायरिमिडीन 2YL. ओके, पायरिमिडीन 2YL और 2 पायरिमिडिनिल. ओके, मधला 2 काढला आणि आधी घेतला तर पायरिमिडिनिल होईल. ओके, आपण काय लिहितो, कसंही लिहा तुम्ही, पायरिमिडीन 2YL और 2 पायरिमिडिनिल. 2 आधी घेतला तर 2 शब्द काय होणार, पायरिमिडीन आणि YL अटॅच होणार. सो 4 अमायनो. इकडची रिंग जी आहे NHला अटॅच झालेली ती काय आहे, पायरिमिडीन आहे आणि पायरिमिडीनचा दुसरा कार्बन ॲटम NHला अटॅच झाला आहे म्हणून 2YL. सो 4 अमायनो पायरिमिडीन 2YL बेन्झिन सल्फोनामाइड्स. बेसिक रिंग कोणती आहे, आपले पॅरेंट नेम काय आहे, बेन्झिन सल्फोनामाइड. आणि सबस्टिट्युएंट काय आहेत या कंपाऊंडला, 2 आहेत, एक पॅरा पोझिशनला अमायनो आणि इकडे पायरिमिडीन रिंग. आणि पायरिमिडीन रिंगचा दुसरा कार्बन ॲटम सल्फोनामाइडला NHला N1ला अटॅच झालेला आहे, N1च्या NH2ला, म्हणून 2YL त्याला काय म्हटलं जातं. सो दिस इज 4 अमायनो 2 pyrimidinil or pyrimidine 2YL benzene sulfonamide. So by this way we can write IUPAC nomenclature. Okay, so after introduction and IUPAC nomenclature, let's start the classification of IUPAC, classification of sulfonamides. ओके, सल्फोनामाइडचं काय बघणार आहोत आपण, क्लासिफिकेशन. सो दिस सल्फोनामाइड इज क्लासिफाईड बाय फॉलोइंग मेथड. सल्फोनामाइड्स बाय क्लासिफाईड बाय बेसिकली 4 मेथड. 4 प्रकारे सल्फोनामाइड काय केलं जातं, क्लासिफाईड केलं जातं. इन दॅट फर्स्ट मेथड इज केमिकल क्लासिफिकेशन, म्हणजे कोणता सबस्टिट्युएंट कुठे अटॅच झालेला आहे याच्यावरची जर क्लासिफिकेशन. सेकंड
अँटीबॅक्टेरियल क्लासिफिकेशन. ओके, अँटीबॅक्टेरियल क्लासिफिकेशन म्हणजे काय, एखादं सल्फोनामाइड कोणत्या इन्फेक्शनमध्ये वापरलं जातं. सपोज आय इन्फेक्शनमध्ये वापरलं जातं, GIT ट्रॅकच्या इन्फेक्शनमध्ये वापरलं जातं, सिस्टेमिक इन्फेक्शनमध्ये वापरलं जातं, युरिनरी ट्रॅक इन्फेक्शनमध्ये वापरलं जातं. अशी सल्फोनामाइड कोणती, अशा क्लासिफिकेशनला काय म्हटलं जातं, अँटीबॅक्टेरियल क्लासिफिकेशन म्हटलं जातं. देन थर्ड वन इज क्लासिफिकेशन बेस्ड ऑन ड्युरेशन ऑफ ॲक्शन अँड ॲब्सॉर्प्शन. ड्युरेशन ऑफ ॲक्शन मीन्स इट इज ऑल्सो कॉल्ड एज हाफ लाईफ. म्हणजे ड्युरेशन ऑफ ॲक्शन मीन्स वॉट, ते लॉंग ॲक्टिंग आहे, स्लो इंटरमिडिएट ॲक्टिंग आहे, शॉर्ट ॲक्टिंग आहे की पुअर, अँड ॲब्सॉर्प्शन की पुअरली ॲब्सॉर्ब आहे. लॉंग ॲक्टिंग म्हणजे काय, एकदा गोळी घेतल्यानंतर तिची ॲक्शन किंवा तिचा जो परिणाम आहे तो काय राहतो, फार मोठ्या कालावधीसाठी राहतो. अशा काही इंटरमिडिएट म्हणजे एकदा गोळी गेल्यानंतर बऱ्यापैकी मध्यम कालावधीसाठी त्यांचा इफेक्ट राहतो. शॉर्टली ॲक्टिंग म्हणजे काय, एकदा गोळी घेतल्यानंतर एक ठराविक काळासाठी 1-2-4 तासासाठी तिचा काय राहतो, इफेक्ट राहतो. आणि पुअरली ॲब्सॉर्ब म्हणजे काय, ती की जी गोळी आपण इनसाइड द बॉडी घेतल्यानंतर व्यवस्थित तिचं ॲब्सॉर्प्शन होत नाही. सो बाय दिस वे sulfonamides are classified. And last classification is that pharmacological basis of classification means what, pharmacological class. sulfonamides use as a diuretics, anti malaria मध्ये कुठले वापरतात, अँटीबॅक्टेरियल एजंट म्हणून काय वापरतात. सो याला काय म्हटलं जातं, pharmacological basis of classification. So sulfonamide is classified by 4 method. First one is a chemical, second is a antimicrobial classification, third one is a classification based on duration of action, that is half life of the drug and absorption, and fourth one is the pharmacological basis of classification. sulfonamides pharmacological च्या action नुसारचं classification. So let's start with the first, that is chemical classification. So in chemical classification, sulfonamides are classified by 4 way. First one, substituent on aromatic amino group. Okay, then substituent on sulfonamide nitrogen. Third one, substituent on both amino and sulfonamides group. Then substituent without aromatic amino group. Okay, so first one is the substituent on aromatic amino group. Aromatic amino group means what, अमायनो ग्रुप ॲट 4 नंबर कार्बन ॲटम. हा 4थ्या नंबरचा जो अमायनो ग्रुप दिसतोय तुम्हाला NH2 4 नंबरवाला, तिथे कोणता सबस्टिट्यूएंट अटॅच झाला म्हणजे ह्या NH2ला दुसरं काहीतरी अटॅच होऊन झालं तर त्याला काय म्हटलं जातं, सबस्टिट्यूएंट ऑन ॲरोमॅटिक अमायनो ग्रुप. सो त्याच्यामध्ये कोणता ड्रग येतो, प्रॉन्टोसिल. ओके, त्याच्यामध्ये कोणता ड्रग येतो, प्रॉन्टोसिल नावाचा ड्रग येतो. देन सबस्टिट्यूएंट ऑन सल्फोनामाइड नायट्रोजन. सल्फोनामाइड नायट्रोजन म्हणजे कुठला, NH2 1 नंबरचा इकडचा, म्हणजे ह्या NH2ला पुढे काय अटॅच झालं तर त्याला काय म्हटलं जातं, सबस्टिट्यूएंट ऑन सल्फोनामाइड नायट्रोजन. सो इट नेम इज सल्फाडायाझाईन अँड सल्फामिथॉक्सॅझोल. म्हणजे पहिला क्लास आपण परत बघा, पहिला क्लास जो आपण बघितला सबस्टिट्यूएंट ऑन ॲरोमॅटिक अमायनो ग्रुप. ॲरोमॅटिक अमायनो ग्रुप म्हणजे कोणता, हा 4 नंबरचा अमायनो ग्रुप. या अमायनो ग्रुपला पुढं काय असणार, काहीतरी अटॅच झालेलं असणार. एक लक्षात ठेवायचं, सबस्टिट्यूएंट ऑन ॲरोमॅटिक अमायनो ग्रुप म्हटलं आहे म्हणजे फक्त इकडे काहीतरी अटॅच झालेलं असणार या 4 नंबरच्या अमायनो ग्रुपला. 1 नंबरच्या अमायनो ग्रुपला काही अटॅच नसणार. म्हणजे हे स्ट्रक्चर काय असणार आपलं, कॉमन असणार. NH2 S डबल बॉन्ड O डबल बॉन्ड O बेन्झीन, आणि ह्या NH2ला पुढे काहीतरी इकडे अटॅच झालेलं असणार. म्हणजे असा ड्रग कोणता आहे, प्रॉन्टोसिल. सो या क्लासिफिकेशनवरून तुम्ही स्ट्रक्चर लक्षात ठेवायला तुम्हाला काय होईल, इझी पडेल की बाबा प्रॉन्टोसिलचं स्ट्रक्चर म्हणजे काय आहे, बेन्झीन रिंग आहे. काय आहे प्रॉन्टोसिलचं स्ट्रक्चर, NH2 SO2 बेन्झीन रिंग, पुन्हा 4थ्या नंबरला NH2, आणि या NH2ला काहीतरी अटॅच असणार. इकडे 1 नंबरला काही अटॅच नसणार आहे. आता दुसरा क्लास आहे सबस्टिट्यूएंट ऑन सल्फोनामाइड नायट्रोजन. आता सल्फोनामाइड नायट्रोजन म्हणजे कोणता, 1 नंबरचा नायट्रोजन. सबस्टिट्यूएंट ऑन सल्फोनामाइड नायट्रोजन म्हणजे आता 4 नंबरच्या नायट्रोजनवर काय नसणार, कोणताही सबस्टिट्यूएंट नसणार, त्याला काही अटॅच झालेलं नसणार. जे काय अटॅच झालेलं असणार ते कुठं असणार, 1 नंबरच्या NH2ला अटॅच झालेलं असणार, सल्फोनामाइडच्या जवळच्या. सो सबस्टिट्यूएंट ऑन सल्फोनामाइड नायट्रोजन असे कोणते आहेत, सल्फाडायाझाईन अँड सल्फामिथॉक्सॅझोल. असे कोणते आहेत, सल्फाडायाझाईन अँड सल्फामिथॉक्सॅझोल. ओके, सो सल्फाडायाझाईनचं स्ट्रक्चर काय असणार, NH2
4 नंबरचा NH2, बेन्झिन रिंग SO2 NH2 आणि ह्या पहिल्या नंबरच्या NH2ला इकडे काहीतरी सल्फा डायझाईनमध्ये अटॅच झालेलं असणार. देन सल्फामिथॉक्साझोल सेम असणार, पहिल्या नंबरच्या NH2ला काहीतरी अटॅच झालेलं असणार, चौथ्या नंबरचा NH2 तसाच असणार. देन सबस्टिट्युएंट ऑन बोथ अमायनो अँड सल्फोनामाइडो ग्रुप, म्हणजे आता इथे काय असणार 4 नंबरला आणि 1 नंबरला दोघांकडे काय झालेलं असणार, काहीतरी सबस्टिट्यूशन झालेलं असणार. अशी कंपाऊंड कोणती आहेत, ऑन बोथ ग्रुप सक्सिनिल सल्फाथायाझोल अँड थॅलिल सल्फाथायाझोल. ओके, म्हणजे 4 नंबरला सुद्धा आणि 1 नंबरला सुद्धा त्या NH2ला काहीतरी पुढे अटॅच झालेलं असणार. देन सल्फोनामाइड और सल्फाज विथ ॲरोमॅटिक अमायनो ग्रुप, विदाऊट ॲरोमॅटिक अमायनो ग्रुप. ॲरोमॅटिक अमायनो ग्रुप म्हणजे काय, असं सल्फोनामाइड ज्याच्यामध्ये 4 नंबरचा ॲरोमॅटिक अमायनो ग्रुप अब्सेंट असतो, असं कोणतं आहे, मॅफेनाइट. असं कोणतं आहे, मॅफेनाइट, की ज्याच्यामध्ये हा 4 नंबरचा NH2 काय असतो, अब्सेंट असतो. सो हे जे केमिकल क्लासिफिकेशन आहे ते तुम्हाला स्ट्रक्चर काढताना उपयोगाला येईल, कारण तुम्हाला लक्षात राहील की 1 नंबरला सबस्टिट्युएंट अटॅच करायचा आहे की 4 नंबरला, की बाबा दोन्हीकडे. ओके, सो केमिकल क्लासिफिकेशन काय होतं, 4 प्रकारचं होतं. कसं, सबस्टिट्युएंट ऑन ॲरोमॅटिक अमायनो ग्रुप, दॅट इज 4 नंबर NH2, दॅट इज प्रोंटोसिल. देन सबस्टिट्युएंट ऑन सल्फोनामाइड नायट्रोजन, एक्झाम्पल इज सल्फा डायाझाईन अँड सल्फा मिथॉक्साझोल. देन सबस्टिट्युएंट ऑन बोथ अमायनो अँड सल्फोनामाइडो ग्रुप, दोन्हीकडे, अशी कोणती, सक्सिनिल सल्फाथायाझोल अँड थॅलिल सल्फाथायाझोल. देन सल्फोनामाइड्स विदाउट aromatic amino group are mafenidine. Okay, mafenite. So this is the classification of sulfonamides. काय होतं सल्फोनामाइडचं क्लासिफिकेशन, केमिकल क्लासिफिकेशन. देन सेकंड टाइप्स ऑफ क्लासिफिकेशन इज दॅट, और सेकंड मेथड इज अँटीबॅक्टेरियल क्लासिफिकेशन, म्हणजे कोणकोणत्या इन्फेक्शनवर सल्फोनामाइड्स ॲक्ट होतात तशी. सो दिस अँटीबॅक्टेरियल क्लासिफिकेशन हॅव 5 टाइप्स. फर्स्ट वन, सल्फोनामाइड यूज इन आय इन्फेक्शन, डोळ्यांच्या इन्फेक्शनमध्ये वापरण्यात येणारं सल्फोनामाइड्स. देन सल्फोनामाइड यूज इन इंटेस्टायनल इन्फेक्शन, आपल्या आतड्याच्या इन्फेक्शनमध्ये वापरतोय ते. देन सल्फोनामाइड यूज इन सिस्टेमिक इन्फेक्शन, सिस्टेमिक इन्फेक्शन आहे त्याच्यामध्ये कोणतं वापरतो. देन सल्फोनामाइड यूज इन बर्न इन्फेक्शन, म्हणजे भाजल्यामुळं काही इन्फेक्शन झालं असेल त्याच्यामुळे त्याच्यावरती. देन सल्फोनामाइड यूज इन युरिनरी ट्रॅक इन्फेक्शन, UTI, युरिनरी ट्रॅक इन्फेक्शनमध्ये जर काय झालं असेल तर त्याच्यामध्ये आपण कोणतं सल्फोनामाइड वापरतो ते. सो लेट स्टार्ट विथ फर्स्ट अँटीबॅक्टेरियल क्लासिफिकेशन. सल्फोनामाइड यूज इन आय इन्फेक्शन, डोळ्यांच्या इन्फेक्शनमध्ये वापरणार सल्फोनामाइड यूज इन आय इन्फेक्शन. एक्झाम्पल इज सल्फा ॲसेटामाइड. आईज इन्फेक्शनमध्ये क्वेश्चन विचारतात, राईट द नेम अँड स्ट्रक्चर ऑफ सल्फोनामाइड यूज इन आय इन्फेक्शन. काय लिहिणार, सल्फा ॲसेटामाइड्स. ओके. देन सेकंड, सल्फोनामाइड यूज इन इंटेस्टायनल इन्फेक्शन्स, दॅट इज एक्झाम्पल सल्फागॉनिडिन, थॅलिल सल्फाथायाझोल अँड सक्सिनिल सल्फाथायाझोल. दुसरं कोणतं आहे, सक्सिनिल सल्फाथायाझोल. ओके. देन थर्ड वन, सल्फोनामाइड यूज इन सिस्टेमिक इन्फेक्शन. ओके. एक्झाम्पल आर सल्फाडायाझाईन, सल्फाडायमिडिन अँड सल्फाथायाझोल. Okay, then fourth one is sulfonamide used in burn infections, that are silver sulfadiazine. Okay, then sulfonamide used in urinary tract infection. Okay, याच्यावर क्वेश्चन येतो, नेम द एक्झाम्पल ऑफ सल्फोनामाइड used in urinary tract infection. The example are sulfafurazole, sulfafinazole and sulfamethoxazole. So azole डेरिव्हेटिव्ह जे आहेत, अझोल कंपाऊंड आपण बघितलेलं आहे इंट्रोडक्शन चॅप्टरमध्ये. सो सगळे अझोल डेरिव्हेटिव्ह कुठे येतात, युरिनरी ट्रॅक इन्फेक्शनमध्ये, म्हणजे सल्फामिथॉक्साझोल, सल्फाफ्युराझोल आणि सल्फाफिनाझोल. ओके. देन थर्ड मेथड ऑफ क्लासिफिकेशन इज दॅट क्लासिफिकेशन बेस्ड ऑन ड्युरेशन ऑफ ॲक्शन ऑर ॲब्सॉर्प्शन. तुम्हाला सांगितलं ड्युरेशन ऑफ ॲक्शन म्हणजे काय. सो दिस कन्सिस्ट ऑफ लॉंग ॲक्टिंग सल्फोनामाइड्स, मीन्स सल्फोनामाइड्स हॅव्हिंग T 24 hour. म्हणजे थोडक्यात काय, लॉंग ॲक्टिंग ड्रग म्हणजे काय, ज्याचा डोस दिवसातून एकदाच असतो. का एकदाच असतो, कारण त्यांचा टायमिंग काय असतो, त्यांचे इफेक्ट दाखवण्याचा कालावधी काय असतो, 24 hours, 24 तास ते आपला इफेक्ट काय करू शकतात, दाखवू शकतात. सो दीज आर लॉंग ॲक्टिंग. देन इंटरमिडिएट ॲक्टिंग सल्फोनामाइड्स हॅव्हिंग
10 to 24 आवर 10 ते 24 तास याच्या रेंजमध्ये त्यांचा काय असतो इफेक्ट असतो. देन शॉर्ट ॲक्टिंग सल्फोनामाइड्स हॅविंग ड्युरेशन ऑफ ॲक्शन लेस दॅन 10 hours 10 hours 10 तासापेक्षा त्यांची ड्युरेशन ऑफ ॲक्शन काय असते कमी असते, त्याला काय म्हटलं जातं शॉर्ट ॲक्टिंग. अँड पुअरली ॲब्सॉर्ब म्हणजे ज्यांचं ॲब्सॉर्प्शन काय होतं कमी प्रमाणात होतं अशी सल्फोनामाइड. सो थर्ड मेथड ऑफ क्लासिफिकेशन इज दॅट क्लासिफिकेशन बेस्ड ऑन ड्युरेशन ऑफ ॲक्शन. दीज आर लॉंग ॲक्टिंग सल्फोनामाइड्स. एक्झाम्पल आर सल्फामिथॉक्सीपायरिडायझिन, देन सल्फाडायमिथोक्साइन. ओके. Then intermediate acting sulfonamide are sulfamethoxazole and sulfasomizole. Okay, so sulfamethoxazole and sulfasomizole. Okay, then short acting sulfonamide sulfathiazole and sulfixoxazole. Okay, sulfathiazole and sulfixoxazole. Then poorly absorbed sulfonamides sulfaguanidine, thialyl sulfathiazole and succinyl sulfathiazole. Then last method to classify sulfonamides is that pharmacological basis of classification. म्हणजे कोणत्या पर्टिक्युलर क्लाससाठी डायुरेटिक्स किंवा डायबेटिक्सवरती कोणती वापरतात सल्फोनामाइड अशी. सो देर आर 5 टाइप्स, अगेन 5 सब टाइप्स फॉर फार्माकोलॉजिकल बेसिस ऑफ क्लासिफिकेशन. सल्फोनामाइड यूज ॲज अ ओरल हायपोग्लायसेमिक एजंट म्हणजे बॉडीमधली ब्लड शुगर वाढली तर कोणते वापरतात. देन यूज ॲज अ डायुरेटिक्स म्हणून कोणते सल्फोनामाइड्स वापरतात. देन मलेरियल कंडिशनला कोणते सल्फोनामाइड वापरतात. अँटी डायरियल डिसेंट्रीवरती कोणते वापरतो आपण. अँड ॲज अ अँटी बॅक्टेरियल. सो फार्माकोलॉजिकल बेसिस ऑफ क्लासिफिकेशन फर्स्ट वन ॲज अ ओरल हायपोग्लायसेमिक, example is tolbutamide. Then as a diuretics furazamide and chlorthalidone. So furazamide and chlorthalidone. And as an antimalarial sulfadoxine. Then as an antidiarrheal thialyl sulfathiazole. antidiarrheal म्हणून काय यूज केलं जातं thialyl sulfathiazole यूज केलं जातं. Then अँटीबॅक्टेरियल एजंट सल्फाडिमिडीन आणि सल्फाडायाझाईन यूज केलं जातं. ओके. सो दिस इज द क्लासिफिकेशन ऑफ सल्फोनामाइड. सल्फोनामाइड इज क्लासिफाईड बाय 4 मेथड. फर्स्ट वन केमिकल क्लासिफिकेशन. In that, substituent on aromatic amino group, substituent on sulfonamido nitrogen, substituent on both amino and sulfonamido group, and sulfonamides without amino group. Then second method is antibacterial classification. In that, sulfonamide used in eye infection, sulfonamide used in intestinal infection. Third one, sulfonamide used in systemic infection. Fourth one, sulfonamide used in burn infection, and sulfonamide used in urinary tract infection. Okay. Then third classification method is that classification based on duration of action, that is short life, half life of the drug, and absorption. In that, long acting sulfonamide means sulfonamides having T-half about 24 hours. Then intermediate acting sulfonamide means sulfonamide having T-half a been between 10 to 24 hours. Then short acting sulfonamides having T-half less than 10 hours. And fourth one is that poorly absorbed sulfonamides. After that, pharmacological basis of classification, that is oral hypoglycemic, as a diuretic, as an antimalarial, as an antidiarrheal, and as a antibacterial agent. Okay. Then next is the adverse effect of sulfonamides. So there are 6 adverse effect. First one is the crystalluria and related renal damage. म्हणजे crystalluria म्हणजे काय, आपली जी युरिनरी सिस्टीम आहे त्याच्यामध्ये युरेथ्रामध्ये, किडनीमध्ये किंवा कुठेही काय होणं, क्रिस्टल तयार होणं आणि काही त्याच्या रिलेटेड त्याच्यामुळं रिनलला, किडनीला काही डॅमेज असेल तर. हिमॅच्युरिया म्हणजे काय, युरिनमध्ये ब्लड सापडणं. देन हायपर सेन्सिटिव्हिटी रिॲक्शन म्हणजे ॲलर्जिक रिॲक्शन होऊ शकतात. काही तुम्हाला मे बी डर्मॅटायटिस होतं, ल्युपॉइड सिंड्रोम होऊ शकतो, हिपॅटायटिस होतं किंवा पल्मोनरी इओसिनोफिलिया होतं.
देन फोर्थ वन अप्लास्टिक ॲनिमिया ल्युकोपेनिया होऊ शकतो किंवा अग्रॅन्युलोसायटोसिस होऊ शकतं. देन स्टीवन जॉन्सन सिंड्रोम होऊ शकतो अँड नॉशिया, वोमिटिंग अँड हेडेक. ओके, सो सल्फोनामाइड्समध्ये ॲडवर्स इफेक्ट आहेत 6. फर्स्ट ॲडवर्स इफेक्ट इज दॅट क्रिस्टॅलोयुरिया अँड रिलेटेड रिनल डॅमेज. ओके, सो वाय क्रिस्टॅलोयुरिया हॅपन or why renal damage happened due to sulfonamide? Because this sulfonamide is excreted to urine. Okay, ॲज अ सम एक्सटेंट काही प्रमाणात सल्फोनामाइड काय केलं जातं, युरिनमधून एक्सक्रेट केलं जातं. अँड दे आर नॉट सोल्युबल इन ॲसिडिक युरिन. ओके, ॲसिडिक युरिन जर असेल आपलं तर ॲसिडिक मिडियममध्ये हे सल्फोनामाइड काय होत नाहीत, सोल्युबल होत नाहीत. सो दे मे क्रिस्टलाइज इन रिनल ट्युब्युल्स. त्याच्यामुळं आपले जे रिनल ट्युब्युल्स आहेत किंवा युरेथ्रा आहे त्याच्यामध्ये त्यांचं काय होतं, क्रिस्टलायझेशन होतं अँड कॉझिंग क्रिस्टलोयुरिया अँड रिनल डॅमेज. अँड ते स्टोन तयार झाल्यामुळं, क्रिस्टल तयार झाल्यामुळं काय होतं, रिनलला, किडनीला डॅमेज होतं. मग आता हे कमी करायचं असेल तर काय करायचं, टू ओव्हरकम दिस डिसॲडव्हान्टेज ओरल सोडियम carbonate administered to promote formation of more soluble salt. जेव्हा काय केलं जातं, ओरल सोडियम कार्बोनेट दिलं जातं. सोडियम कार्बोनेट काय करतं, सल्फोनामाइडचं वॉटर सोल्युबल सॉल्ट काय करतं, तयार करतं. अँड इनटेक ऑफ लार्ज अमाऊंट ऑफ वॉटर इज बेनिफिशियल. आणि जास्त प्रमाणात काय सांगायचं, पाणी प्यायला सांगायचं. सो फर्स्ट ॲडवर्स इफेक्ट इज दॅट क्रिस्टॅलोयुरिया अँड रिलेटेड रिनल डॅमेज. क्रिस्टॅलोयुरिया का होतं, बिकॉज सल्फा ड्रग हॅज एक्सक्रिटेड टू युरिन ॲज टू सम एक्सटेंट. काही प्रमाणात ते एक्सक्रिटेड होतात. अँड दे आर नॉट सोल्युबल इन ॲसिडिक युरिन. ॲसिडिक युरिनमध्ये सोल्युबल नसतात. ड्यू टू दिस दे मे क्रिस्टलाइज अँड कॉज डॅमेज टू रिनल, किडनीला डॅमेज करतात. सो दिस टू ओव्हरकम दिस वी कॅन ॲडमिनिस्टर oral sodium carbonate along with sulfonamides. So this sodium carbonate promote formation of more soluble salt. सल्फोनामाइडचं सोल्युबल सॉल्ट फॉर्म करतो. अँड ऑल्सो ॲडवाइस और बेनिफिशियल दॅट इज मोर इनटेक ऑफ वॉटर. देन सेकंड ॲडवर्स इफेक्ट इज दॅट हिमॅचोयुरिया, म्हणजे युरिनमध्ये ब्लड येणं. सो हिमॅचोयुरिया नोटेड वेन सल्फोनामाइड कंटेन पायरिडिन न्यूक्लिआय. म्हणजे ज्या सल्फोनामाइड्समध्ये पायरिडिन रिंग असते, म्हणजे पहिलेच आपण बघितलं होतं एक्झाम्पल सल्फा डायझाईन, त्याच्यामध्ये पायरिडिन रिंग होती. सो ज्या सल्फोनामाइडमध्ये पायरिडिन रिंग असते इट इज पॉसिबल दॅट सल्फोनामाइड कॉज हिमॅचोयुरिया. त्या सल्फोनामाइडमुळं काय होऊ शकतो, हिमॅचोयुरिया होतो. मग हिमॅचोयुरिया कमी कसा करायचा, इट इज मिनिमाइज बाय युजिंग अल्कली अँड फ्लुइड थेरपी. अल्कली किंवा फ्लुइड थेरपी देऊन ह्याला काय करू शकतो आपण, मिनिमाइज करू शकतो. ऑर बाय युजिंग मिक्सचर और कॉम्बिनेशन ऑफ सल्फोनामाइड. दोन सल्फोनामाइडचं आपण काय करू शकतो, कॉम्बिनेशन करू शकतो. सो हिमॅचोरिया मीन्स व्हॉट, हिमॅचुरिया ऑकर वेन सल्फोनामाइड कंटेन पायरिडिन न्यूक्लिआय. ओके, द पॉसिबिलिटी ऑफ हिमॅचुरिया कॅन बी मिनिमाइज बाय using alkali or fluid therapy or by using mixture of sulfonamides. Then hypersensitivity reaction that are dermatitis, ल्युपॉइड सिंड्रोम होऊ शकतो, हिपॅटायटिस होऊ शकते किंवा पल्मोनरी इओसिनोफिलिया होऊ शकतो. देन अप्लास्टिक ॲनिमिया और ल्युकोपेनिया और अग्रॅन्युलोसायटोसिस हा कोणामध्ये होतो, इन पेशंट रिसिविंग सल्फापायरिडिन. ओके, सल्फापायरिडिन म्हणजे काय, सल्फोनामाइड कंटेन पायरिडिन रिंग. त्यांच्यामध्ये अप्लास्टिक ॲनिमिया, ल्युकेपेनिया किंवा अग्रॅन्युलोसायटोसिस असे काय होऊ शकतात, ॲडवर्स इफेक्ट दिसू शकतात. देन लॉंग ॲक्टिंग सल्फोनामाइड आपण बघितलं की ज्यांचा T-half हा 24 hours आहे. सो अशी लॉंग ॲक्टिंग सल्फोनामाइड मे कॉज सिरियस साईड रिॲक्शन लाईक स्टीवन जॉन्सन सिंड्रोम. हा स्टीवन जॉन्सन नावाचा एक डिसऑर्डर आहे, ती लॉंग ॲक्टिंग सल्फोनामाइड्समुळे काय करू शकते, होऊ शकते. अँड अनदर some general side effect for this are nausea, vomiting and headache. Nausea, vomiting and headaches, these are some general side effect of this sulfonamides. Okay, so this is regarding the adverse effect of sulfonamide. So आपण आज काय काय बघितलं, सल्फोनामाइड इंट्रोडक्शन अँड डिस्कवरी. इंट्रोडक्शनमध्ये काय बघितलं, सल्फोनामाइड्स इज डिराइव्ह फ्रॉम सल्फोनिल अँड अमाइड्स ग्रुप कंटेन बेन्झीन रिंग.
Then this sulfonamide is discovered by scientist Gelmo in 1908. So sulfonamide Gelmo ने कसं डिस्कवर केलं? So this sulfonamide is the derivative of sulfonylamides. Okay, sulfonylamides पासून गेल्मोने sulfonamide synthesize केलं. So this sulfonylamides is nothing but para-aminobenzene sulfonamides. Okay, then this sulfonamides is this para-amino group is essential for antibacterial activity. Then sulfonamides, it is a broad spectrum antimicrobial agent. Why? Because it is effective against gram positive cocci except enterococci, gram positive bacilli, enterobacteriaceae, then all gram negative cocci, then H. influenza, B. pertussis, and other some pseudomonas. Hence it is called as large spectrum or large spectrum antimicrobial agent. Then this sulfonamide, after some times microorganism develop resistant to sulfonamides, hence spectrum get reduced greatly. Okay, all staphylococci have resistance to sulfonamides. Then sulfonamides is ineffective against viral infection. Then we see nomenclature, IUPAC nomenclature rule. The substituent present at N1 nitrogen means this NH2 shown on screen, it is called as N1 substituent, and substituent present on 4 number nitrogen, that is 4NH2, it is called as N4 substituent, and respectively IUPAC nomenclature are done. Then we see classification of sulfonamide, that are 4 method: chemical method, antibacterial classification, then classification based on duration of action and absorption, and pharmacological basis of classification. Then we see adverse effect. What are adverse effect? Hematuria is occur due to poor water solubility and acidic urine, and to overcome first side effect is adverse effect is crystalluria and renal damage. It occur because sulfonamides is less water soluble and insoluble in acidic urine, so form crystal. So to overcome this, we give oral sodium carbonate along with sulfonamides. So sodium carbonate form more water soluble salt, and also it is advised that large intake of water is beneficial. Then second adverse effect is hematuria. Hematuria कधी होतो? When sulfonamide contain pyridine nuclei in that. जर pyridine nuclei असणारा sulfonamide असेल तर hematuria overcome कसा करू शकतो? By using alkali and fluid therapy, or by using mixture of sulfonamides. Then hypersensitivity reaction like dermatitis, leukoid syndrome, hepatitis, and pulmonary eosinophil. Then in patient receiving sulfonamide pyridine ring असणारं sulfonamide घेत असतील तर it may cause aplastic anemia, leukopenia, and agranulocytosis. Then long acting sulfonamide cause severe side reaction, that is Steven-Johnson syndrome, and other side effects are nausea, vomiting, and headache. So in next chapter we will see mechanism of action, metabolism, and monographs of some drugs. Okay, so thank you very much. Stay safe, stay healthy. Thank you.